मक कोणाले खबर नक गो मिगेल परिस्थिती समजला पूरदला मका अक्का हे खबर ऐकलरी तुको मत्ती घुंता तुगल सुन्नेले भावस पड़े महीना तो तगल दुवे कोरडिक हेंगो गुटगुटार करतती ही केदनुवत की गोतना नवे तुका कसने महीना तल दुवे कोरडिक वे तिक्के सांचिले का होई गो अक्का ते चलिए का कोणाल के ओटो लवस खेंगो धावनो चक्रेडी दलेल खे घरचान पुरती चुक्कोनु अत तका ಹೊರಡಿಕೊಂಡಿದ್ದ खेंगो अबा अबा सान मये मामनो मग तडसु चनज हावता सम्म बली सोडायतिका हाव तू पेटो का मनसिली सुरवे रोचुन तिगल बली सोडै वस तुगल सूने वच्च पूरा बा वच्च नशी असतवे तुमक कोणाक संघ नशी काय काळोकस्तन उठून वचून सांज भीतर घरा येत की कसंकी कोण वच्चे सानमये कईक वच्चे ओहो सून महाराणी चोर नाई कुछ बुद्धि अस तुम कनवे गोत्तसिले तुमगेल कुळारा कसे की गुटगुटार चलतस कैमो तुम मिकेतनु वत्तती हाव आज ते कसने गुटगुटार करनी माई गुटगुटार कोरनु सिरकून पोळू मागिरी कसकस दल म्हण तुमको गोत्तस नवे हा करेक्ट करेक्ट तान कळला पर नंबा म्हण मिगेल अक्का कोणे निमगितल ना म्हण लेखलावे तुमे तुगल गुटगुटा विषय आमको गोत्तस अಯ್ಯೋ मीरा हंगेल वंश असल की कसंकी गो ही कई पळे सान पैर हडिकोन दांडसिल पळे कहीं की ही नाही तसले काम केला दिसता त्या परत अंपून घालचक आमगे ते ही पेटेले आम काही कळली तेदना आम्ही चांगी घराण्याची म्हण सांगून आपण हळली का आता पण आमका आळसी तस ही गेली भावल दूनवे आणि ती समजतवे आता पळयतना ही गेले माव पच्ची आणि प्रहींची की कसंकी गो माई मक्क कसने उलयती हाव तडसून घेता मिगेल कुळारचंग कसने उल्लेलर मात्र हाव नुत्राप्तल नाही मलगड म्हण पळे नशी मागी जवाब देऊ का दत्ता इत्ती गो इत्ते मिगेल एद्रक मिगेल अक्क ख्यान मने दबाईसित मो माव तुगल पार्टी कैल म्हणवे ओहो सान माई दऊ केसु चुन काळ केसु ओहो ಮತ್ತೆ ಬಣ್ಣಲ ಇಲ್ ಮಣಕೆ ಬುದ್ಧಿ ಕೈ ಬಣ್ಣಲ ಅವಂಗಿತ್ಲಕ್ಕಿ म्हणू टकाची बुद्धीवर काळिदಲ್ಲ तुमगेले जीभ बारी दिगदतस तुमगेल जीभ कितले दिगदला की तितले दिग हावे कोण घेऊ का दत्त माई नतलर मक वंच साजीवे मिगेल भावन तुम कसं केला इतले का हा तुम कसं केला म्हण दाव का नवे आईल तेदना तुमको मर्याद दिवची परत इत्त हाव खाण की तन्नी की पूरा हतमळा हांडित्त तुमको चंदू कोण पळोंग येता तुम्ही कसने मळ्ळरी हाव जेत्र जवाब दिना दल्लर आजी मिगेल भावल दुवेल बगी उलेल नवे उल्लो का तीदಲ್ಲ कसं केलं तुमको मिगेल भावन दव भावल बैलेन दव दुवेन दव कसं केलं तुमका मक्क कसने करनी मिगेल अक्का का असल घराण्याची सून मेळली अमू म्हण मक बेजारू तू केलेले काम तुगल भावल दुवेन केला दिसता आता वापस वापस तेंट उल्लो नकत माई फस्ट तुमगेल मूळ समज की पळोंग घेयती तुमगेल दुवेल काणी मग गोतना म्हणून लकींतवे पूरा गोतस एक ಚೆಲ್ಲೆಲ್ जीवन ಮಾಡ್ಕೊರ್ನೆ ಮಣ ಹನು ತಸ ಏಯ್ ಅಮ್ಗೆಲ್ ಸುದ್ದೆ ಎಲ್ಲರ್ ಹುಷಾರ್ हें चूतर हाँ तुमक संकदत माई रब्बत मिगेल भावाक फोन करता सुरवेर मिगेल भावाला गुल्लोंग घेता कळडेरी फोन आणि खर्च नक्वन मला नुतो तुगल भावाक टेन्शन दत्ता ना मावनो मिगेल भाव कसने भावल दू कसन म्हणो हंक कोडो का एद्रद्रक फोन को निमगी थाव हाँ फोन कर करी तू कापेला की ना की फोन केलेला पण आपो अंती मीरा तू मिगेल घरा येऊन मिगेल सुन्ने कुल्लेला रे हा नुत्रप्तल नाही रब्बत मावनो हा फोन करतो सुरवेरी मिगेल फोन घेऊन येता हाँ रिंग दत्तास हॅलो अक्का इतको फोन केल्या घरान पर आराम नवे होई रे मेनाता आम्ही पर आराम असती मग एक विषय दावका असिल रे हंगा आमगेले सान माई त्यांची मीर माई आईलीन ती त्यांनी एक विषय सांगले होई की नाही की म्हणून क्लियर करका असिल रे मक गोतस रे पूरा फट्टी म्हणून दलरी तुमचे एक पण सांगलं रे समजत नवे
तकाची लाऊडस्पीकर घाला हांवें विषय सांग ताका समळरी आमगेल मीर माये कोणकी सांगले खंय तुगेल दुवेक हरडीक कोणाकी लव केल्या गुटगुटारी धांवन वचक भायर सरलेली तुमी पुरो पळोवन तिका हरडी करतास ती म्हणून ते विशय कसन किती म्हण एक चूर सांग रे मारया बेजार कोर नाका म्हाका मिगेल गोंडी कसा म्हण गोतस हंक पुरा दाखोवच्याक ओहो अशी पुरा विषय हरडिलावे ते कोण विषय हरडिला पळय तांक देव पळोवंक घेतो गो अक्का तुका नंबिकेच नवे पूर म्हाका आनी कोणाले सर्टिफिकेट नाका विषय कसा म्हण सांगता पळय आमगेल गांवांत एकलो रमानंद मामणस तू गोतस ना तो कोण म्हणू ताण हे पुरा काम केले कोणाला किची सांगून आणे मिगेल दुवेक कागद बरेसिला ते बरेलेल कोण कित्ते कोणाक कसने गोतना आम्ही हे चलेल वयर कोपिल भाई दल्लरी सुनमाय एक विषय कोण तीन सांगले कसांग किती म्हण कळले आमगेल गोंडील कसने चुकीना अशीची दल्लेल विषय आणि एक पंत कागद इल्ले आणि मिगेल अम्मा कार्याचರಣೆ कोरचक सूर केल्या ते कसन किती म्हणून सद्य भितर येता खंयचे दुष्टाल काम म्हणून कळता तेदना गावाक पुरा एक उंड वंटुया म्हण लेखला हांवें त्या सोडल्यारांनी कसने नागो अक्का उंड वांटत पशी पुढे हे प्रसुद्धी कोण हपसीत असत म्हणून तांका रोडामध्ये राप करून 4 जणांक परचे कोण दिव करे असलेंक चिक्की चुरक मुटसिलर पळय वरलेल्यांक काही बुद्धी येत रे म्हाका सांगतास गो तू होय मीरमये कोण केल्ला पळय हे तांकां पूर जनक सेरसून सांगतास आनी चड माथ्यून कोण घेनाका तिथे मिगेल दुवेल कसने चुकीना मिगेल दुवेक हरडी गिरडी कसने करना ती आहा करतात हरडीक आत नाही मुकारी मुकारी म्हळ्यार तिगेल सिकून पुरा दत्तरी कडेर करता ती आत कसने ना मये आनी तुम्ही पुरा आराम नवे वैरे मेहनता सगळे आराम सती करच्या काम नाने रे तशदावनु दुसऱ्या घरा खबर उरलं टाइमपास करतात रे विषय कळेल एक थँक्स इथे मागीर तुका फोन करता दवरता तुमको कोण विषय सांगला पळय ती तांक हे विषय सांगती ते आता कळलं नव्हे तुमका मये तुम्ही वर एक बायल मनीशी तुमका धू अस सून अस नाती अस ती हुशार अनेकल घरा खबर तुम्ही अशी फटी फटी उरलेला रे तांगल दोळे उद्दाक शाप दावनो तुमक लागता हुशार तू शाप गलकुळ कसने आमक लागना गो ಅದೃಷ್ಟ ಸಮಾಶ್ವರಕ ಕಸನೆ ಲಗ್ಗನ ಗೋ ಅದೃಷ್ಟ ಹಾತ್ ದಿಲ್ ಮಗಿರಿಚಿ ದುರಾದೃಷ್ಟ ಸ್ಪಳ ತಜ್ಜೊಟ್ಟುಚೆ ಪೂರ್ತಿ ಎತ್ತ ಕಳ್ವೆ ಹುಷಾರ್ ಅನೇಕ್ पंत मिगेल सुन्नेल बग्गिदावो सुन्नेल घरचेल बग्गिदाव उल्लेल मेळरी मीरा तुके घराक मेट्ट चोडचक अवकाश दिना हाव तशान तशी तुक भायर लोक येत पळे